जाई डोळे लुक लुक हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा एवढे चिपकले तर ते पण घालायची वेळ झालेली आहे. फोडू तो असं ना तसं तो फोडतो लिगत फोड नाही खाली लाव आता काय बोलली हो व्हॉट्सअपला हवाय आज नाही होते फुगो फुगव लवकर. एवढे चिपकले तर ते पण सगळे घालायची वेळ झालेली आहे. सगळ्यांनी हजर राहावे. मम्मींना बरं वाटत असेल. ती काय घेऊन येऊ. ती काय घेऊन ये. बिझी झालो बाकी नाही वाटत ना. पिंकी बोलते का तेच म्हटलं बाळा नाही घेऊ पाच जणी झाला की बाळाला घ्यायचा. इकडेच हवा नाही. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा हो हलके हलके जोजवा सजली गो मऊ मऊ मखमालीची शय्या निजली ग बाळाची गोरी गोरी काया बाळ रूप हे देवाचे फुलली ते लोचना पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा हिंदविते लढीवाळा बाळण्यात लवंकुश बाळा मी हिंदविते लढीवाळा
पाळण्यात लवंकुश बाळा मी वासंती गातसे अंगाची दाई डोळे लुक लुकती करीते का भवितव्याची कल्पना चकुल्यानु तुमची ताई झाडा मागे चंद्र झोपला ग बाई आज माझ्या पडू द्या. मुलीच्या झाकून चंद्र झोपला ग बाई. जावा तिथे यांना दोघांना दोन बाजूला उभं करा. अगं काढ पडायचं ना. ओ रे माझे सोना अजून त्याचा पैसा तुमच्या इथे हा त्यांच्याकडे मेन झालं पाहिजे. आता तुम्ही सांगा. सांग लवकर पप्पाला डिस्टर्ब करू नको बोलतोय तो. हो. तांदळाची राशी आणि जर बारशाच्या दिवशी काय तुम्ही काय केलं नाव ते बंधना चालू आहे. दिसतोय का त्या टोपल्यामध्ये दिसतोय का ते? आता कानात नाव सांगते का ती असं? आणि वन मिनिट करतो. बांधवड्यात घेतला की नाही? अजून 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 का? पिंकी नाही काढू बा.
असं जर टाका, असं टाका.